नमस्कार, मी भारत चांदणे, जनवार्ता बातमीपत्रात आपले स्वागत। पाहूया पुण्यातील विशेष घडामोडी। भारतीय जनता पक्षाच्या वतीने डिस्कसिंग पुणे विथ रेफरन्स टू नॅशनल पॉलिसीज या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। भारतीय जनता पक्षाच्या वतीने डिस्कसिंग पुणे विथ रेफरन्स टू नॅशनल पॉलिसीज या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। या कार्यक्रमास केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांचा पालकमंत्री गिरीश बापट यांनी स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला। पाकिस्तानच्या सीमेवरच्या सैनिकांना पहिली गोळी आपल्याकडून जाणार नाही, मात्र समोरून गोळी आली तर आपल्या गोळ्या मोजायच्या नाहीत, त्यामुळे पाकिस्तान कितीही छुप्या कारवाया करीत असल्या तरी त्याला तोंड देण्यास आपले सैन्य सज्ज आहे, असा इशारा राजनाथ सिंह यांनी दिला। समाज कल्याण राज्यमंत्री दिलीप कांबळे, खासदार अनिल शिरोळे, अमर साबळे, आमदार विजय काळे, गटनेते गणेश बिडकर आदि मान्यवर उपस्थित होते। वीरेंद्र कंधारे जी ने सवाल पूछा है कि जब से भारतीय जनता पक्ष की सरकार आई है महाराष्ट्र में और केंद्र में, कई अच्छी योजनाएं उन्होंने लोगों के लिए दी हैं, लेकिन इन योजनाओं को लोगों तक पहुंचाने में ये सरकार कहीं कम गिर रही है, ऐसा उन्हें लग रहा है। तो वो पूछना चाहते हैं कि ये सारी योजनाएं लोगों तक पहुंचाने के लिए आप कुछ करेंगे? मैं दोनों जगह तो करने वाले ही बैठे हैं, कर रहे हैं लोग, कहीं यदि कोई कमी रह गई है तो उसे पॉइंट आउट किया जाना चाहिए, करेंगे लोग, कर रहे हैं। डॉक्टर किरण मंत्री जी जो, और मैं समझता हूं कि उसकी प्रॉपर मॉनिटरिंग तो हमारे कार्यकर्ता, हमारे मेंबर ऑफ पार्लियामेंट, हमारे एमएलए और हमारे पार्टी के जो ऑफिसियर्स हैं, जो जनता के बीच इनका सीधा संवाद है, जो सीधे संपर्क रखते हैं, उन कार्यक्रमों का प्रॉपर इंप्लीमेंटेशन हो रहा है कि नहीं हो रहा है, इसकी मॉनिटरिंग वो कर सकते हैं, करना चाहिए। काम के आधार पर किसी के कंट्रीब्यूशन को मीजर नहीं किया जा सकता, किसका काम छोटा है किसका बड़ा है। भारत के जितने भी नागरिक हैं जो कुछ भी करते हैं वो देश के लिए करते हैं, मैं ऐसा मानता हूं, और मैं आप लोगों के प्रति आभार व्यक्त करना चाहता हूं इसलिए भी कि 2014 का जो लोकसभा का चुनाव हुआ है, लोकसभा चुनाव को क्या बोलते हैं मराठी में, आमदारों का चुनाव, अच्छा खासदारों का चुनाव, उसमें आप लोगों ने शानदार विजय दिलाई है, और पहली बार इंडिपेंडेंट इंडिया की हिस्ट्री में नॉन कांग्रेस पॉलिटिकल पार्टी की क्लियर मेजॉरिटी के आधार पर आपने गवर्नमेंट बनाई है, इसलिए मैं आप सबके प्रति आभार व्यक्त करना चाहता हूं। एक हिस्टोरिकल चेंज इंडियन पॉलिटी में इस बार हुआ है। मैं अपने को भी सौभाग्यशाली मानता हूं कि उस समय पार्टी के नेशनल प्रेसिडेंट के रूप में मैं अपनी जिम्मेदारी निभा रहा था, और जो कुछ भी यह हासिल हुआ है वो आप सबके समर्थन से, आप सबके विश्वास से, भरोसे से, और जिस तरीके से हमारी गवर्नमेंट काम कर रही है और हमारे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी काम कर रहे हैं, जिस लगन के साथ, जिस इमेजिनेशन, जिस विजन के साथ काम कर रहे हैं, मैं पूरे विश्वास के साथ कह सकता हूं कि आपके भरोसे को, आपके विश्वास को हम किसी भी सूरत में टूटने नहीं देंगे। महाराष्ट्र रिक्षा सेनेच्या वतीने हमाल विडी कामगार यांच्याप्रमाणे रिक्षा व्यावसायिकांना सरकारी कोट्यातून सवलतीने घरे मिळावीत, अशा मागणीचे पत्र विडी कामगारांच्या विडी कामगार गृहनिर्माण कार्यक्रम प्रसंगी रिक्षा सेनेचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट नाना क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले। पत्रकात देशातील कष्टकरी गरिबांना 2022 पर्यंत घरे देण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनाचे रिक्षा सेनेच्या वतीने स्वागत करण्यात आले आहे। राज्यातील गरीब रिक्षावाल्यांना मोफत घरे मिळावीत यासाठी महाराष्ट्र रिक्षा सेनेची सरकारकडे मागणी करण्यात आली। सेनेच्या वतीने रिक्षाचालक मालक
घरकुल योजना राबविण्यात येणार आहे, त्यानुसार नोंदणी अभियान सुरू करण्यात आले आहे। राज्यातील जे 8 लाख रिक्षा चालक आहेत त्यांची मागणी अशी आहे की रिक्षा चालकांना न्याय मिळावा, कामगार कायद्याचं संरक्षण मिळावं, त्यासाठी मंडळाची स्थापना व्हावी। ज्याप्रमाणे माथाडी मंडळ आहे, इमारत मंडळ आहे, यांना कामगार कायद्याचं संरक्षण मिळतं। आमची मागणी आहे की आम्हाला घर नाही आहे, आज आम्हाला फक्त पब्लिक सर्व्हिसचा दर्जा आहे। ज्या ज्यांना ज्यांना पब्लिक सर्व्हिसचा दर्जा आहे त्यांना शासन, मग ते पोलीस असो किंवा सर्व्हिसेसचे त्या संघटना असू, ती त्यांना शासन त्यांना मदत करतं, शासन त्यांना अलाउन्स देतं, शासन त्यांचं निवृत्ती वेतन देतं, शासन त्यांचा जी केंद्र सरकारची एक छत्री योजना आहे त्या योजनेचा सहभाग झाला तर त्यांना निवृत्ती वेतन सुद्धा मिळू शकतं, बोनस मिळू शकतो। याप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्यांना ज्या सवलती आहेत त्या पब्लिक सेक्टरमध्ये जो रिक्षावाला मोडतो त्याला मिळू शकतं। पण अजूनपर्यंत मंडळाचा आमच्या आग्रही मागणी असून सुद्धा मंडळ स्थापन होत नाही। अनेक ज्या कष्टकऱ्यांच्या संस्था आहेत त्यांच्यासाठी घरकुल योजना आहे, तर हीच घरकुल योजना आम्ही रिक्षावाल्यांसाठी या महाराष्ट्रामध्ये प्रथमतः राबवित आहोत। आणि ही घरकुल योजना जर यशस्वी झाली तर संपूर्ण महाराष्ट्रातील रिक्षावाल्यांपुढे एक आदर्श राहील। पुण्यापासून ही सुरुवात केलेली आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आमच्या या घरकुल योजनेची दखल घेतलेली आहे। आजपर्यंत शासनाने अनेक ज्या कष्टकरी संघटना आहेत त्यांना न्याय दिलेला आहे, त्यांना भूखंड दिलेला आहे, त्यावरती इमारती झालेल्या आहेत आणि प्रत्येकाचं घर असावं। कमीत कमी जीवनामध्ये आपण येतो तर आपलं घर नाही अशी खूप मोठी कष्टकऱ्यांची खंत आहे। तर माझा हा छोटासा प्रयत्न आहे, शासनाने ज्या वेगवेगळ्या योजना ज्या राबवत आहे, उदाहरणार्थ जनघर योजना आहे, ती सुद्धा एक प्रकारे एक चांगली योजना आहे। आज आपण पाहिलं तर आजपर्यंत कष्टकऱ्यांना घर देऊ असं कुठलंही शासन म्हणत नव्हतं, पण केंद्र शासनाने आज संपूर्ण देशातील जे कष्टकरी आहेत त्यांचा विचार केलेला आहे। अनेक योजना आता शासनाच्या पुढे आलेल्या आहेत। माझ्या काय बांधवांना प्रश्न पडेल, मोफत घर कसं दिलं जातं? मोफत घर मी देऊ शकत नाही, मोफत घर मी तुम्हाला देणार नाही। मी फक्त जी त्याची यंत्रणा आहे ती यंत्रणा फक्त मी मोफत वापरत आहे। पण मी तुम्हाला एक विश्वास सांगतो, ज्या ज्या अशा प्रकारच्या ज्या गृहनिर्माण सोसायट्या झालेल्या आहेत की ज्याचं आज बाजार भाव विचार केला तर 40-40 लाख रुपये, पण माझ्या कष्टकरी बांधवांना 1.5 लाखात 2 लाखामध्ये शासनाचे जे अनुदान आहेत, शासनाचे ज्या सबसिडी आहेत, शासन जे सवलती देतं, म्हाडा काय सवलती देतं, अशातनं या गृहनिर्माण सोसायटी निर्माण झालेल्या आहेत। आज जर तुम्हाला चांगलं उदाहरण, खराडीची सोसायटी घ्या, जांभूळवाडीची सोसायटी घ्या, आम्ही वेश्यांसाठी केलेली ती सोसायटी पहा, मेहता समाजांसाठी आम्ही स्वतंत्र सोसायटी केली ती पहा। कालच्या सकाळच्या वृत्तपत्रामध्ये तुम्ही पाहिलं असेल की त्यामध्ये पोलिसांना घरे दिली जातात, पोलीस खाकी कपडे वापरतात, पोलीस हे एक सर्व्हिसेस आहेत, म्हणजे एक पोलिसांची आवश्यकता आहे, ते एक पब्लिक सेवा आहे। त्याप्रमाणे आपण सुद्धा सेवा करतो, तर हे रिक्षावाल्यांना सुद्धा ही सेवेचा फायदा मिळायला पाहिजे। रिक्षावाला फक्त रस्त्यावर आला तर लोकांची अपेक्षा असते, त्यांनी भाडं नाकारू नये, त्यांनी वाईट वागू नये, त्यांनी जास्त भाडं घेऊ नये, हे सगळं ठीक आहे। हे सगळे ज्या गोष्टी आहेत त्या आम्हाला मान्य आहेत, आम्ही त्या राबवणारच आहोत, आम्ही प्रबोधन करतो, आम्हाला मुजर सुद्धा म्हटलं जातं। रिक्षावाला हा जो घटक आहे याच्याबद्दल नागरिकांचं मत खूप वाईट आहे, पण काहीतरी रिक्षावाल्याचे जे मूलभूत जे हक्क आहेत, किमान घर तरी मिळावं या अपेक्षेने मी या योजनेमध्ये भाग घेतलेला आहे। तुम्ही सगळ्यांनी जर साथ दिली तर मला असं वाटतं ही योजना खूपशी लांबणीवर पडणार नाही। शासन आता खूप फार झालं, आम्ही ज्या वेळी अशा सोसायटी निर्माण केली त्या टायमाची यंत्रणा वेगळी होती, आता कॉम्प्युटर युग आहे, एका मिनिटामध्ये पत्रव्यवहार होतो, एका मिनिटामध्ये तुम्हाला उत्तर येतं। अनेक ज्या फायद्या अडकलेल्या असतात माहिती ज्या राईट ऑफ इन्फॉर्मेशनच्या बेसवरती आपल्याला त्याची माहिती मिळू शकते, आपल्या संघ शासन सुद्धा खोटं नाटक बोलू शकत नाही आणि आपणही खोटं नाटक करू शकत नाही। सत्य सत्य असतं असं एक कटू सत्य घेऊन आपण निघालेलो आहोत। या महाराष्ट्रातील रिक्षा चालक जो बांधव आहे, कष्टकरी आहे, त्याला घर मिळायलाच पाहिजे या हेतूने आम्ही आज या ठिकाणी जमलेलो आहोत। याचा शुभारंभ सुरू झालेला आहे, खूपसा विलंब लावू देणार नाही, पण तुम्ही सगळ्यांनी जर मला साथ दिली आणि याचा जर पाठपुरावा जर झाला तर निश्चितच आपली ही गृहनिर्माण सोसायटी जी आपण नियोजित आहे ती यशस्वी होईल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो। पुण्यामध्ये 60,000 रिक्षा चालक आहेत, या 60,000 रिक्षा चालकांमध्ये आज आमच्याकडे 5,000 फॉर्म आलेले आहेत। वेळेचं बंधन आहे यासाठी एक वेगळी यंत्रणा राबवली जाते, तर सगळ्यांचा आग्रह आणि विडो परमिट ज्या महिलांचं
ज्या महिला ज्यांच्या नावावर परमिट आहेत अशांना 10% आम्ही त्यामध्ये रिझर्वेशन हक्काने त्यांना त्यांचा समावेश करणार आहोत. आणि ही जी योजना आम्ही कुठले पैसे घेत नाहीये, फक्त तुम्ही साथ द्या, नंतर तुम्हाला कायदेशीर पैसे भरावंच लागणार शासनाचे आणि ते अल्प असतात. तर अशा प्रकारची ही यंत्रणा आहे, ही राबवतोय. फक्त साथ मिळाली तर नक्कीच यशस्वी होईल. आपलं स्वप्न, आपलं मन, आपलं स्वतःचं घर, हेच खरं धन. समृद्ध जीवन पार्क सादर करत आहे 140 फ्लॅटची एक प्रशस्त गृह योजना. कात्रज कोंढवा रोडवर बिबवे वाडीपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर आपल्या आर्थिक गणितात बसणारे 1 व 2 BHK फ्लॅट्स, तब्बल 3 मजली पार्किंग सह ऐस पैस गार्डन, क्लब हाऊस आणि इतर सुविधांनी सुसज्ज. बुकिंग साठी संपर्क 9850937373, 9850947373. समृद्ध जीवन, नांदी सौभाग्याची सुरुवात प्रगतीची. खंडपीठ मागणीसाठी पुणेकर नागरिक खंडपीठ कृती समितीतर्फे बालगंधर्व चौकात आंदोलन करण्यात आले. राज्य सरकार खंडपीठ स्थापन करण्याबाबतचा निर्णय घेण्यास अजूनही टाळाटाळ करत आहे. खंडपीठाबरोबरच शासकीय धान्य गोदामांची जागा आणि दिलेल्या आश्वासनांप्रमाणे न्यायालय इतर सुविधा उपलब्ध केल्या जात नाहीत, त्यामुळे पुणे शहर व जिल्ह्यात जागोजागी खंडपीठाबाबत जनजागृती करत राहण्याचा निर्धार पुणेकर नागरिक कृती समिती आणि पुणे बार असोसिएशनच्या सर्व वकिलांनी केला आहे. यावेळी खंडपीठ मागणीसाठी पुणेकर नागरिक खंडपीठ कृती समितीतर्फे बालगंधर्व चौकात आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला वेगवेगळे राजकीय पक्ष, कामगार संघटना, सामाजिक संघटना, ग्राहक पंचायत आदींचा पाठिंबा देण्यात आला होता. आंदोलनाच्या वेळी बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट गिरीश शेडगे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट हेरंब गानू, ॲडव्होकेट योगेश पवार, माजी अध्यक्ष औदुंबर खुने पाटील, पुणेकर कृती समितीचे अध्यक्ष मिहिर थत्ते आदी मान्यवर उपस्थित होते. नागरिकांना या खंडपीठाची आवश्यकता असल्यामुळे पुणे शहर कृती समिती अशी आम्ही स्थापन केलेली आहे. आणि या कृती समितीमध्ये अनेक पक्षकार, नागरिक, लीग या सगळ्यांचा उत्स्फूर्त सहभाग आहे. पुणे शहरामध्ये हे वेगवेगळ्या ठिकाणी अशी 6 ठिकाणी ही आंदोलनं करण्यात आलेली आहे. आज हा आंदोलनाचा 6वा दिवस आहे. या आंदोलनाची दखल घेऊन अद्याप राज्य शासनाने ठराव पास केला नाही, त्यामुळे दिवसेंदिवस हे आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार कृती समितीने केलेला आहे. व आवश्यकता भासल्यास पुणे शहरातील 8 आमदार व पालकमंत्री यांना देखील घेराव घालण्यात येणार आहे. पुणेकरांच्या हिताकरता गेल्या 2 महिन्यापासून पुण्यातल्या वकील बांधवांनी पुण्यात हायकोर्ट झालं पाहिजे
अशी मागणी घेऊन आंदोलनाला सुरुवात केली. प्रथमदर्शनी लोकांचा असा समज झाला की हे आंदोलन वकिलांनी त्यांच्या स्वतःच्या फायद्याकरता सुरू केलेलं आहे, पण वस्तुस्थिती तशी नाही. वकील बांधवांनी जो आंदोलनाचा पाया घातला आहे तो पुणेकर नागरिक, सर्वसामान्य जनता. नुसते पुणेकरच नाही तर सातारा, सोलापूर, नगर या जिल्ह्यातली सर्वसामान्य जनता, ज्यांना आपल्या न्याय हक्काकरता हायकोर्टाचे उंबरे झिजवायला लागतात, लाखो रुपये खर्च करावे लागतात, त्यांचं ह्या सगळ्या जाचातनं आणि त्रासातनं वाचवावं या उद्देशाने पुण्यातल्या वकील बांधवांनी खरं तर याची पायाभरणी केली. आणि आता पुणेकर नागरिक आणि या सर्व इतर पुण्याच्या आसपासच्या जिल्ह्यातल्या नागरिकांना या माध्यमाच्या द्वारे विनंती करू इच्छितो, आपल्या सगळ्यांचा जरा त्रास वाचवायचा असेल, आपल्या सगळ्यांना होणारा जाच वाचवायचा असेल, तर पुण्यामध्ये उच्च न्यायालयाचं खंडपीठ होणं ही काळाची गरज आहे. आणि त्यासाठी भविष्यात सह्यांची 1,00,000 साक्षरांची मोहीम राबवण्यात येऊन पंतप्रधान, राष्ट्रपतींपासून राज्यपाल, मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत स्वाक्षऱ्या या मोहिमेच्या माध्यमातून निवेदनं करण्यात येतील. 2 ऑक्टोबरला संपूर्ण पुणे शहरात मानवी साखळीच्या 1,00,000 नागरिकांच्या मानवी साखळीच्या माध्यमातून पुणेकरांचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवायचं काम केलं जाईल. त्याचं संघटन गेल्या 4-5 दिवसापासून सुरू झालेलं आहे आणि मला 100% खात्री आहे संपूर्ण पुणे शहरातले नागरिक आपापले व्यवसाय बंद ठेवून, आपापले उद्योग बंद ठेवून, 1 तास फक्त सकाळचा 1 तास फक्त या सर्व 4 जिल्ह्यातल्या नागरिकांच्याकरता खर्च करतील आणि पुण्यातल्या पुण्यात हायकोर्टच्या खंडपीठाची मागणी रेटून नेण्याकरता रस्त्यावर उतर. काम करणं महिला पण घ्यायच. मागणी मान्य न झाल्यास FTII विद्यार्थ्यांचा उपोषणाचा इशारा. FTII विद्यार्थ्यांचे 88 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे, तरीही केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने या प्रश्नांकडे गांभीर्याने पाहिलेले नाही. प्राध्यापकांच्या उपोषणाकडेही सरकारने दुर्लक्ष केले आहे. केंद्र सरकारच्या या असंवेदनशीलपणामुळेच आम्हाला उपोषणाचा मार्ग पत्करावा लागत आहे, अशी भूमिका विद्यार्थ्यांनी स्पष्ट केली. आंदोलनाबाबत विद्यार्थ्यांनी भूमिका जाहीर केली. यावेळी विद्यार्थी प्रतिनिधी विकास अर्ज, हरिशंकर नाचीमुथू, यशस्वी यादव उपस्थित होते. विद्यार्थी म्हणाले, आंदोलनाविषयी आम्ही मंत्रालयाला 5 वेळा ईमेलद्वारे पत्रव्यवहार केला, त्याकडे सरकारने ढुंकूनही पाहिले नाही. फॅकल्टी ॲज अ डिअर फ्रेंड टू ऑल ऑफ अस अँड ॲज अन इंडिव्हिज्युअल हू बिलीव्ह इन दिस प्लेस, हू बिलीव्ह इन वॉट स्टुडंट्स ऑफ FTII आर ॲक्च्युली ऑल अबाउट, सेट टू हिमसेल्फ दॅट दिस गव्हर्नमेंट इज सो इनसेन्सिटिव्ह दॅट इट इज नॉट विलिंग टू टॉक. The questions raised have not been answered. The voices of concern that have been brought forward to them have not been answered. And hence he, as an individual, has been sitting on an indefinite fast. It's been extremely disturbing for all of us, the way the government has been dealing with not just the issue, and now that sir has sat on an indefinite fast, they still haven't got back to us. It is an expectation of every citizen in this country to be heard by their government. It is also the expectation of every citizen to hope that the government addresses their concerns and issues. But when a government remains silent, it is the biggest alarm that probably this country has to wake up to. A government which is silent, a government which doesn't speak, a government which deflects and diffuses valid questions raised, what kind of a government have we elected? What kind of a government are we being governed with?
88 दिनों से एफटीआई के स्टूडेंट्स हड़ताल पे हैं। 88 दिनों तक लगातार गंभीर तरह से कला की भाषा में, शब्दों की भाषा में हमने प्रश्न उठाए और सरकार के सामने रखे। अब वो समय आ गया है जब कैंपस के भीतर हमारे अपनी एक टीचर इंडेफिनिट फास्ट पर बैठे हुए हैं। हम जब देश में बाहर देखते हैं तो तमाम तरह की अफवाहें फैल रही हैं, बहुत सारे ऐसे मुद्दे उछाले जा रहे हैं जो मुद्दे हैं ही नहीं, मगर उन मुद्दों पर सरकार बात करना नहीं चाह रही है जिन मुद्दों पर यह हड़ताल शुरू हुई। हमसे कहा जा रहा है आप हड़ताल वापस ले लीजिए, मगर यह नहीं कहा जा रहा है कि हम बातचीत के जरिए उन मुद्दों को सुलझाएंगे और तब आप हड़ताल वापस लीजिए। हमने तमाम तरह के प्रयास किए, शांतिप्रिय प्रयास। हम सारे स्टूडेंट्स को लेकर दिल्ली गए, सरकार ने वहां भी बातचीत नहीं की। तो आज वो समय आ गया है जब आप ये जान जाएं कि जब सरकार एक कमिटी हमारे कैंपस में भेजती है हमसे बात करने के लिए और हम पारदर्शी तरीके से उनसे बात करते हैं, तमाम तथ्य उनके सामने रखते हैं, तो ये हमारी अपेक्षा है, उम्मीद है सरकार से कि उसकी जो रिपोर्ट है वो निकलकर सामने आए। हमसे जब वो कमेटी बाहर आई तो मीडिया से उसने कहा कि यहाँ के छात्र बड़े अच्छे हैं, यहाँ पुलिस की कोई ज़रूरत नहीं है, उनके जाने के बाद पुलिस यथावत है। थोड़ा आना जाना बढ़ भी गया है कुछ दिनों से। उन्होंने कहा हम इस सोमवार तक किसी भी हालत में सबमिट कर देंगे। वो सोमवार निकल गया, एक और सोमवार निकल गया, तीसरा सोमवार पहुंच गया, मगर रिपोर्ट का अता पता नहीं है। तो अब एक ऐसा समय आ गया है जब हमारे लिए किसी भी चीज पर विश्वास कर पाना मुश्किल हो रहा है। आपलं स्वप्न, आपलं मन, आपलं स्वतःचं घर, हेच खरं धन। समृद्ध जीवन पार्क सादर करत आहे 140 फ्लॅटची एक प्रशस्त गृह योजना, कात्रज कोंढवा रोडवर, बिबवे वाडीपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर, आपल्या आर्थिक गणितात बसणारे 1 व 2 BHK फ्लॅट्स, तब्बल 3 मजली पार्किंग सह ऐस पैस गार्डन, क्लब हाऊस आणि इतर सुविधांनी सुसज्ज। बुकिंग साठी संपर्क 9850937373, 9850947373। समृद्ध जीवन, नांदी सौभाग्याची सुरुवात प्रगतीची। निवडणुका वॉर्ड पद्धतीनेच झाल्या पाहिजेत असे खासदार रामदास आठवले यांनी पत्रकार परिषदेत सांगितले। महानगरपालिकांच्या निवडणुका प्रभाग पद्धतीने होण्यास आरपीआयचा विरोध आहे। प्रभाग पद्धत रद्द करण्यात यावी, निवडणुका या वॉर्ड पद्धतीने झाल्या पाहिजेत। सरकारने जर प्रभाग पद्धतीने निवडणुका घेण्याचा विचार केला तर त्याला पक्षाकडून विरोध करणार असल्याचे रिपब्लिकन पक्षाचे नेते खासदार रामदास आठवले यांनी सांगितले। पक्षाच्या राज्यस्तरीय बैठकीत दुष्काळी परिस्थितीवर चर्चा झाली, तसेच दुष्काळी भागात पक्षाच्या वतीने 200 पाणी साठवण टाक्यांचे वाटप करण्यात येणार असल्याचेही आठवले यांनी सांगितले। तसेच प्रभाग पद्धतीच्या निर्णयाला सर्व छोट्या पक्षांना सोबत घेऊन विरोध करणार असल्याचेही त्यांनी सांगितले। जाऊन त्यांच्या राधे माझ्या फॅन आहेत पण मी अजिबात नाही, त्यामुळे राखी सावंत जर एक नाही, राखी सावंत जर पक्षाच्या भूमिकेच्या विरुद्ध काम करणार असेल, त्यानंतर त्या इंद्राणी मुखर्जीची भूमिका करण्याचा जर राखी सावंत प्रयत्न करत असेल तर त्याला पक्षातून निलंबित करण्याचा निर्णय घ्यावा लागेल। त्यामुळे मी राखी सावंत यांना कळवणार आहे की अजिबात त्या इंद्राणी मुखर्जीचा रोल करू नकोस, आणि राधे माझ्या आश्रमामध्ये अजिबात तिनं जाऊ नये अशी आपल्या पक्षाची भूमिका आहे। आणि आम्हाला काय, आम्ही राधे माझ्या व्यक्तिगत विरोधात अजिबात नाही आहोत। एवढ्याला डॉली बिंद्रा हे आमच्या पक्षाच्या रिपब्लिकन आणि TV News जी आम्ही सुरू केलेली आहे, सलमा अगा त्याचे अध्यक्ष आहेत, हेमंत बिरजे त्याचे कार्याध्यक्ष आहेत, त्यानंतर अली खान वगैरे
हे त्या संघटनेमध्ये आहे, युनियनमध्ये, आणि डॉली बिंद्राही त्या युनियनमध्ये पदाधिकारी आहे. त्यामुळं ती ज्यावेळेला आमच्या या युनियनमध्ये आली त्यावेळेला तिनंच आम्हाला ही परिस्थिती सांगितल्यामुळं आम्ही हा विषय हातात घेतलेला आहे. नाहीतर आमच्या पक्षाला कुठल्या तरी एखाद्या राधेमाच्या विरुद्ध विनाकारण आंदोलन करण्याची भूमिका आमची अजिबात नाही. परंतु अंदर बोरिवली पोलिसांनी एफ आय आर घेतलेला आहे आणि त्या ठिकाणचे डी सी पी देशमाने आहेत, त्यानंतर ए सी पी पुजारी आणि तिथले जे सिनियर इन्स्पेक्टर आहेत त्यांना मी भेटून मी आलो आणि त्यांनी लवकरात लवकर राधेमाची चौकशी करावी. म्हणजे एकदा एफ आय आर जर त्या ठिकाणी दर्ज झालेला आहे आणि आता राज्य सरकारची अडचण एवढी झालेली आहे की आघाडी सरकारने सगळे पैसे संपवलेले आहेत, कर्जबाजारी करून राज्याला त्यांनी आमच्याकडे सोपवलेलं आहे, तरीसुद्धा राज्य सरकारने अजूनही कर्ज काढून काय 2-3 लाख करोड कर्ज आहे, मला आकडा माहीत नाही. हा 3 लाखाच्या वरती आणि कर्जबाजारी केलेला आहे राज्याला, तर मला असं वाटतं की अजूनही 1 लाखभर रुपये कर्ज वाढलं तरी काही हरकत नाही. 1 लाख करोड त्यामुळं शेतकऱ्यांना मात्र सरकारची मदत करावी आणि सीएमने ते जाहीर केलेलं आहे की पैसा कमी पडून ते दिला जाणार नाही. फक्त तरी मीरा भाईंदर महानगरपालिकेने जैन समाजाचा आदर म्हणून जरी त्यांनी ते हे मटणाची दुकानं बंद ठेवलेली असली तरी ज्यांना खायचं आहे ते बाहेर जाऊन आणखी मोठं, त्यामुळं तिथला तो आदेश मान्य म्हणजे आता तिथे त्यांनी ठरावच केलेला आहे तिथल्या महानगरपालिकेच्या लोकांनी. खेडसेस प्रकरणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून जिल्हाधिकारी सौरभ राव यांना निवेदन देण्यात आले. खेडसेजमधील 15% जमिनी परत मिळावेत आणि विकसन खर्चापोटी कपात केलेली 58 कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्यात यावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जिल्हाधिकारी सौरभ राव यांच्याकडे केली आहे. शासनाने याबाबत ठोस भूमिका न घेतल्यास प्रकल्पाबाबतीत शेतकरी आक्रमक भूमिका घेतील असा इशाराही संघटनेने दिला आहे. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांसमोर बैठक घेतली व मागण्यांबाबतचे निवेदन देण्यात आले. याप्रसंगी संघटनेचे प्रवक्ते ॲडव्होकेट योगेश पांडे, काशीनाथ दौडकर, बापू करंडे, बाळासाहेब मोशेरे आदी मान्यवर उपस्थित होते. शासनाच्या अनाबुंदी कारभाराचा खेड सेज हा एक आदर्श नमुना आहे. 2006 साली ए सी जेड प्रकल्पासाठी शासनाने 1207 हेक्टर जमिनी खेड परिसरामध्ये अधिग्रहित केल्या. त्या जमिनी अधिग्रहित करताना 15% जमिनी विकसित स्वरूपात शेतकऱ्यांना परत देण्यात येईल असं पॅकेज त्यांनी त्यावेळेस ठरलं होतं. या पॅकेजसाठी या विकसनासाठी 25% रक्कम शेतकऱ्यांच्या कापून घेण्यात आल्या व नंतर 2 वर्षांनी खेड डेव्हलपर्स लिमिटेड ही एक नवीन कंपनी तयार करण्यात आली. ह्या कंपनीचं भाग भांडवल म्हणजे एक कापत केलेली रक्कम त्यामध्ये बलती करण्यात आली. आज 8 वर्ष झाले आहेत या KDL कंपनीमध्ये कुठल्या प्रकारचा काही कारभार होत नाही. शेतकऱ्यांच्या जमिनी कुठे आहेत ते माहीत नाही. ज्या जमिनी संपादित केल्या त्याचासुद्धा वापर झालेला नाही. किमान ज्या जमिनी यांना परत मिळायला पाहिजे होत्या त्याच्याबद्दल कोणीही काही बोलायला तयार नाही. माननीय मुख्यमंत्री, माननीय उद्योगमंत्री यांच्याबरोबर आमच्या बैठका झाल्या. खासदार राजू शेट्टी यांनी आपण नेतृत्व केलं आंदोलनाचं. आम्ही मोठं आंदोलन उभं केलं, पदयात्रा काढली, शेतकरी हवालदिल झाला आहे व आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना शेवटचा अल्टिमेटम देण्यासाठी आलो आहे. शेतकऱ्यांच्या भावना अत्यंत तीव्र आहे. यापुढे शेतकरी टोकाच्या भूमिका घेतील. शेतकरी हवालदिल झालेला आहे व त्याचा व्यवस्थेवरचा विश्वास उडत चाललेला आहे. कलेक्टर साहेबांनी आश्वासन दिलं की लवकर लवकर आमच्या मागण्या आहेत त्या वर पाठवतील व याबद्दल योग्य ती कारवाई करतील. एक चांगली गोष्ट अशी की त्या परिसरामध्ये 10,000 हेक्टरच्या जमिनी अधिग्रहित करण्यासाठी शिक्के मारून ठेवल्या होत्या त्या उठवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. म्हणजे फेज 2 फेज 3 टोटल 11,500 हेक्टर जमिनीवरती अधिग्रहणचा डाव होता. त्यापैकी जवळजवळ 10,000 हेक्टर ते आता फ्री करत आहे आणि ह्यांच्या जमिनी ज्या अधिकृत झाल्या आहेत त्या आम्ही काही जास्त बोलत नाही, पण ज्या यांना परत द्यायच्या आहे विकसित स्वरूपात द्यायच्या होत्या त्या किमान यांना देण्यात याव्या अशी आमची मागणी आहे. नाही आता महत्त्वाचं म्हणजे एक त्याच्यातली चांगली गोष्ट बघा, ज्यावेळेस सरकार भूसंपादनाचा कायदा कठोर करत होतं पास करायचा त्याच वेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी फार मोठं पाऊल उचललं व संपादनासाठी असलेल्या जमिनी लोकभावनेचा आदर ठेवून परत देण्यात आल्या. ही फार एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी केली होती.
व सरकार हे आता आमचं आहे, हे सरकार ऐकेल अशी आम्हाला आशा आहे. व वास्तविक हे मागच्या सरकारचं पाप आहे. व ह्या सरकारला एक चांगली संधी आहे की दाखवून देण्यासाठी की आम्ही शेतकरी हिताचं धोरण राबवत आहे म्हणून. हे फार चांगली संधी आहे, ऐश्वर्याचा पुरेपूर वापर करेल आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईल. आपलं स्वप्न, आपलं मन, आपलं स्वतःचं घर, हेच खरं धन. समृद्ध जीवन पार्क सादर करत आहे 140 फ्लॅटची एक प्रशस्त गृह योजना. कात्रज कोंढवा रोडवर बिबवे वाडीपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर आपल्या आर्थिक गणितात बसणारे 1 व 2 BHK फ्लॅट्स, तब्बल 3 मजली पार्किंग सह ऐस पैस गार्डन, क्लब हाऊस आणि इतर सुविधांनी सुसज्ज. बुकिंग साठी संपर्क 9850937373, 9850947373. समृद्ध जीवन, नांदी सौभाग्याची सुरुवात प्रगतीची. रिक्षाधारकांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात पुणे शहर वाहतूक सेवा संघटनेच्या वतीने आमरण उपोषण करण्यात आले आहे. पुणे शहर वाहतूक सेवा संघटनेच्या माध्यमातून रिक्षाधारकांची नवीन रिक्षा खरेदी करताना ते रिक्षाची नोंदणी रद्द करेपर्यंत रिक्षांचे डीलर, दलाल, इलेक्ट्रॉनिक मीटरवाले, मोटरवाहक निरीक्षक हे रिक्षाधारकास फसवितात. याविरोधात संघटनेच्या माध्यमातून प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्याकडे अनेकदा आंदोलनही करण्यात आली आहेत. प्रादेशिक परिवहन अधिकारी व वाहतूक पोलीस उपायुक्त हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत. या व्यक्तींना कायद्याच्या चौकटीत राहून त्यांना मदत केली जात आहे. याविरोधात कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई केली जात नाही, त्यासाठी पुणे शहर वाहतूक सेवा संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. आता आपण पाहतोय ज्या पद्धतीत अवैध वाहतुकीला पाठिंबा दिला जातो, आता ओला, उबेर ह्या ज्या गाड्या आहेत त्यांना कुठल्याही प्रकारच्या टप्पा वाहतुकीची परवानगी नसताना त्या पुणे शहरामध्ये अवैध पद्धतीने व्यवसाय करत आहेत. त्याचबरोबर स्क्रॅप ज्या रिक्षा आहेत त्यांनाही कुठल्या प्रकारची परवानगी नाही आहे. तरी किती पुणेकरांच्या जीवितशी घेऊन ही लोक ज्या गाड्या तुटलेल्या आहेत, ज्या गाड्या स्क्रॅप आहेत त्यामध्ये व्यवसाय करत आहेत. हा व्यवसाय करत असताना त्या गाड्यांना इन्शुरन्स न काढल्यामुळे आपण जर पाहिलं त्याच्यामध्ये अपघात झाला तर कुठल्याही प्रकारची भरपाई त्या पॅसेंजरला मिळणार नाही आहे. आणि जर आपण पाहिलं दुसरी अजून एक गोष्ट अशी आहे पुणे शहरामध्ये की ज्या मणिधारी मोटर्स आहे त्या मणिधारी मोटर्सने पुणे शहरातल्या रिक्षा चालकांना नवीन गाडी खरेदी करताना बजाज कंपनीचा जो डीलर आहे त्यांनी फसवणूक केलेली आहे. त्या संदर्भात हडपसर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला, समर्थ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला, पण आजतागत कुठल्याही प्रकारची कारवाई RTO केली गेली नाही. त्या ठिकाणी आम्ही स्वतः पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली, परंतु RTO कुठल्याही प्रकारची कारवाई न करता त्याचा जो परवाना रद्द केला होता 3.5 महिन्याकरता भरून ऐकतो, आणि त्या परवान्याकडनं त्यांनी दुसरीकडे यवतमाळचा परवाना घेऊन पुणे शहरामध्ये गाड्या विकल्या. ही पुणे शहरातील रिक्षा चालकांची लूट केली गेली. त्याचबरोबर स्टँडर्ड मीटर कंपनीने 390 रुपयात मीटर कॅलिब्रेशन करायला पाहिजे होतं, 390 रुपयात मीटर कॅलिब्रेशन केलं नाही आणि कॅलिब्रेशन न करता त्या ठिकाणी रिक्षा चालकांकडनं 600 रुपये जास्त घेतले. ही सगळ्या पुणे शहरातल्या रिक्षा चालकांची लूट झालेली आहे. आणि खटला विभागाच्या वेळेस ज्यावेळेस रिक्षा चालकांवर एकतर्फी खटले दाखल केले जातात, आमच्यामध्ये आपण जर पाहिलं प्रामाणिक रिक्षा चालक व्यवसाय करत असतात, परंतु आमच्या व्यवसायामध्ये अतिक्रमण करणारे तोतया रिक्षा चालक, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची परमिशन नाही आहे, त्यांच्याकडे स्क्रॅप गाड्या आहेत आणि ते आमचा बोगस नंबर टाकून व्यवसाय करत आहे. आणि त्या तक्रार करताना तो पॅसेंजर जो मूळ मालक आहे त्यांना त्याचा गुन्हा येत आहे. आणि अशा रिक्षा चालकांना, प्रामाणिक रिक्षा चालकांना त्या तोतया रिक्षा चालकांमुळे त्रास होत आहे. या संदर्भात RTO आम्ही वारंवार कारवाईसाठी मागणी केली, परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. आणि आपण पुणे शहरात पाहतो की 600 ट्रकचा हद्द परवाना आहे, त्या ठिकाणी त्यांना व्यवसाय करायची परमिशन नाही आहे. परंतु पुणे शहरामध्ये येऊन म्हणजे स्टेशन परिसरात येऊन हे व्यवसाय करत आहे. त्या ठिकाणी जितेंद्र पाटील असतील RTO किंवा वाहतूक शाखेचे उपायुक्त आवारसाहेब असतील, त्यांना अवैध प्रवासी वाहतुकीच्या संदर्भात वारंवार निवेदन देऊन सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई न केल्यामुळे आज आम्ही रिक्षा चालक मोर्चा काढून उपोषणाला बसलेलो आहे. हा उपोषण आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत, कारण 100 रुपयात मीटर कॅलिब्रेशन व्हायला पाहिजे ही आमची मागणी आहे. अशा अनेक अवैध प्रवासी वाहतुकीच्या संदर्भात जे त्यांच्या हातामध्ये आहे तर त्या ठिकाणी ते कारवाई करत नसल्यामुळे या ठिकाणी प्रामाणिक रिक्षा चालकांवर कारवाई होत आहे. फक्त निवेदन देऊन आणि कुठल्याही प्रकारची कारवाई न केल्यामुळे
आरटीओ आणि वाहतूक शाखेच्या निषेधात आम्ही अडकलो उष्णालापासून. पुण्यातील नवीन मराठी शाळेत शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. स्वतंत्र भारताचे प्रथम राष्ट्रपती डॉ. सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण देशभरात शिक्षक दिन मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा केला जातो. पुणे शहरात सुद्धा शिक्षक दिन साजरा करण्यात आला. याच दिनाचे औचित्य साधून पुण्यातील नवीन मराठी शाळांच्या वतीने शिक्षक दिन उत्साहात साजरा केला. यावेळी शाळेतील सर्व शिक्षकांना सत्कार आणि कौतुक करण्यात आला. या कार्यक्रमास गरवारे बालभवनाच्या संचालिका शोभाताई आणि आसिफ अत्तार उपस्थित होते. तसेच सुनील भंडगे, महेंद्र भंसाळी, राहुल भिंगारे, वर्षा जोशी, नवीन मराठी शाळेचे मुख्याध्यापिका कल्पना वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. खेळायला पूर्वी माहिती का तुमच्या शाळेत ससे होते खेळायला, तेव्हा मी ते ससे बघायची येऊन मला खूप गंमत वाटायची. तुम्हाला पण ससे मिळाले तर मजा वाटेल ना. आपण सांगूया बाई ना आमच्यासाठी ससे आणा म्हणून. हा मस्त. आज आपण शिक्षक दिनासाठी सगळे एकत्र जमलोय नाही का. आता एकदा आपण काय करायचं, आपल्या शाळेतले सगळे शिक्षक आहेत ना त्यांना अगदी मनापासून नमस्कार करायचा. सगळ्यांनी डोळे मिटा आणि सगळ्यांनी हात जोडा आणि आपल्या सगळ्यात आवडत्या बाई असतील ना त्यांचा चेहरा डोळ्यासमोर आणा डोळे मिटून. फक्त त्या आवडत्या बाईंचाच विचार करायचा आणि त्यांना म्हणायचं नमस्ते बाई, मी तुमच्यामुळे छान शिकतोय. झालं सगळ्यांच. हा आता डोळे उघडा. आपल्याला ह्या शाळेत खूप चांगले शिक्षक मिळाले आणि त्यांच्यामुळे आपण मोठे होणार होतो की नाही, म्हणून हा शिक्षक दिन आपण साजरा करतो आहोत. आपल्याकडे काय होतं, पूर्वी मुलं शिकायची ना तेव्हा अशी काही पुस्तकातून नाही शिकायची. ती कशातून शिकायची, नाही पाठी पण नाही, प्रत्यक्ष कामं करायची ती मुलं. गुरुजींच्या घरी राहायची गुरुकुलात आणि कामं करायची. आणि तुमच्या कशा परीक्षा असतात ना शाळेत, तशा त्यांच्या पण परीक्षा असायच्या, पण लिहून परीक्षा नसायच्या. एकदा एक गुरुजी होते, त्यांनी तुमच्यासारख्या मुलांना सांगितलं की हे घ्या एक एक कबूतराचं पिल्लू, सगळ्यांनी कबूतराचं पिल्लू हातात घ्या असं. तुम्ही खोटं खोटं हातात घ्या हां. आणि ते पिल्लू सगळ्या मुलांनी हातात घेतलं. मग ते काय म्हणाले की आपल्या आश्रमाच्या आजूबाजूला कुठेही तुम्हाला अशी जागा मिळेल ती जिथे तुमच्याकडे कोणी पाहत नाही, तिथे जा आणि हे पिल्लू मारून टाका. तर सगळी मुलं निघाली आणि एकेकीनी एकेकानी जागा शोधली आणि परत पण यायला लागली मुलं आणि सांगायला लागली गुरुजींना की आम्हाला जवळच अशी एक जागा मिळाली जिथे कोणी आमच्याकडे बघत नव्हतं, तिथे आम्ही पिल्लू मारून टाकलं आणि परत आलो. संध्याकाळ झाली, रात्र झाली, सगळ्यांची जेवणं झाली, तरी एक मुलगा अजून आला नव्हता आणि सगळी मुलं त्याला हसत होती, म्हणत होती की तो वेडाच आहे जरा, त्याला अशी जागा नाही मिळाली का जिथे कोणी पाहत नव्हतं त्याच्याकडे. तेवढ्यात तो मुलगा येताना दिसला आणि सगळे त्याची चेष्टा करायला लागले, सगळे हसायला लागले. तर गुरुजी म्हणाले हसू नका, आपण त्याला विचारूया काय झालं. त्यांनी त्याला जवळ बोलवलं आणि म्हटलं काय रे बाळा काय झालं, तुला जागा नाही का मिळाली कोणी बघत नाही अशी. तो म्हणाला गुरुजी मी दिवसभर सगळीकडे हिंडलो
कुठेही मला अशी जागा मिळाली नाही की जिथे आपल्याकडे कोणी बघत नाही. कारण जेव्हा जेव्हा मी ह्या कबुतराकडे बघतोय तेव्हा तेव्हा ते माझ्याकडे बघतच आहे की मग मी त्याला कसं मारणार. गुरुजींनी त्याला शाबासकी दिली आणि सगळ्या मुलांना सांगितलं की आजच्या परीक्षेत फक्त हा मुलगा पास झालाय. म्हणजे गुरुजींनी सांगितलं म्हणून पिल्लू मारून टाकायचं का? तुम्ही काय केलं असतं? मारलं असतं? नाही. म्हणजे तुम्ही विचार करणारी मुलं आहात आणि तुम्ही विचार करणार की हे पिल्लू उगाच का मारायचं आपण? नुसतं कोणीतरी सांगितलं म्हणून ऐकायचं नाही. आपला स्वतःचा विचार करणं म्हणजे शिक्षण असतं आणि ते चांगल्या बाई चांगले सर आपल्याला शिकवत असतात, हो की नाही? आणखी एक गमतीची गोष्ट सांगते बर का, कसा आपण विचार करत असतो त्याच्याबद्दलच आहे. ही बुद्ध संस्कृतीतली गोष्ट आहे. बुद्धाच्या काळी काय असायचं? मठ असायचे आणि मठात भिक्षू राहत असायचे. ऐकताय ना? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 125व्या जयंतीनिमित्त आरपीआयच्या वतीने मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला 125 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने आरपीआयच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाणार आहे. या आणि राज्यातील दलितांच्या प्रश्नांविषयी चर्चा भूमिका ठरविण्यासाठी पुण्यात आरपीआयच्या वतीने राज्यस्तरीय कार्यकारिणीची बैठक घेण्यात आली. यावेळी पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले, अविनाश मातेकर, राज्यातील पक्षांचे शहराध्यक्ष, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. दलित दैवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणले. त्यांच्यासाठी आरक्षणाच्या माध्यमातून त्यांनी हक्क मिळवून दिलेत. अशा बाबासाहेबांचे विचार धोरणेही समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आरपीआयच्या वतीने विविध प्रबोधनपर कार्यक्रमांचे आयोजन केले जाणार आहे. तसेच भाजपसोबत सत्तेत असूनही भाजपने आरपीआयला सत्तेत स्थान दिले नाही. महामंडळाच्या नियुक्त्याही अजूनही केल्या नाही. याबद्दल सरकारने विचार करावा अशी भूमिका यावेळी पदाधिकाऱ्यांनी खासदार रामदास आठवले यांच्या पुढे मांडली. आदरणीय खासदार रामदासजी आठवले, राज्याचे कार्याध्यक्ष बाबूराव कदम, अविनाशजी मातेकर, ॲडव्होकेट गौतम बालेराव, सुरेश बारसिंग, सन्माननीय विचारपीठच्या राज्यातील जिल्ह्याचे सर्व अध्यक्ष, विभागीय अध्यक्ष, उपस्थित बंधू भगिनींना, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सर, आज राज्य कमिटीची या ठिकाणी बैठक होती. दिल्लीचं अधिवेशन झालं आणि त्यानंतर 30 तारखेला पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणीची बैठक पंढरपूर या ठिकाणी झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 125वी जयंती पक्षाच्या वतीने साजरी करण्याच्या संदर्भात त्याचप्रमाणे आजचे बातमीपत्र संपले. उद्या पुन्हा भेटू याच वेळी. नमस्कार.